नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण केळ्याची भजी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। केळ्याची भजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी बेसन, एक वाटी तांदळाचे पीठ, चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा हळद, एक चमचा ओवा, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 1 चमचा जिरे, अर्धा लिंबू, गरजेनुसार तेल आणि कच्ची केळी। सर्वात आधी आपण कुकरमध्ये केळी उकडून घेणार आहोत। आपण पाहू शकतो केळी छानपैकी उकडली गेली आहेत। आता या केळ्याची साल काढून केळी किसून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण केळी किसणार आहोत। यामध्ये आपण किसलेला आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरे, मीठ, हळद, लाल तिखट, कोथिंबीर, ओवा अशा प्रकारे हातावर मुरडून घ्यायचा आहे। व्यवस्थित मिक्स करून घेऊ। लिंबू पिळून घेऊ। बेसन, तांदळाचे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ। गरजेनुसार पाणी, कढईमध्ये तेल गरम करून घेऊ। आता यामध्ये एक एक करून भजी सोडू। तेल अगदी कडकडीत गरम करायचे आहे। व्यवस्थित तेल नितळून घेऊ आणि आपली केळ्याची भजी रेडी आहेत। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।